नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण सूप बनवणार आहोत। एकदम साधी सोपी रेसिपी आहे। बीट, टोमॅटो, गाजर आणि भोपळ्यापासून हे सूप आहे। पटापट बनवून तयार होतं। बीट, भोपळा, टोमॅटो आणि गाजराचं सूप बनवण्यासाठी इथे मी एक कुकर घेतलेला आहे। कुकरमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे। इथे 1 तांब्या पाणी ओतलेलं आहे। त्याच्यामध्ये आपल्याला चिरलेला गाजर घालायचं आहे। गाजरचे असे गोल गोल काप करून घेतलेले आहेत। मी हे सूप आहे ना ते 4 जणांसाठी बनवते, त्यामुळे मी 1 गाजर घेतलेला आहे, 1 टोमॅटो घेतलेला आहे, असं कापं करून घेतलेली आहे टोमॅटोची। त्याच्यानंतर हे 5 फोडी भोपळ्याच्या घेतलेल्या आहेत, पाव बीट घेतलंय, गोल कापं करून घेतली बीटची, आणि आलं घ्यायचं आहे। हे सगळं कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे आपल्याला। कुकरच्या छानपैकी 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या। कुकरच्या 2 शिट्ट्या आल्यानंतर आपल्याला हे थोडं थंड करायचं आहे। एकदम गरम गरम लावता येणार नाही मिक्सरमध्ये, जरा थंड झालं की मिक्सरमध्ये लावून घ्यायचं। एकदम बारीक करून घ्यायचं आहे। हे बघा आपलं छान असं शिजलेलं आहे सगळं, भोपळा, बीट, गाजर, टोमॅटो मस्तपैकी मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घ्यायचं। हे बघा अशा पद्धतीने हे मी करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये फिरवून। गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे। कढईमध्ये तूप घालून घ्यायचं आहे। तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर केला तरी चालेल। आणि त्याच्यामध्ये आपल्याला दालचिनी घालून घ्यायची आहे आणि तमालपत्र घालून घ्यायचं आहे। आणि वर मी लसूण घालणार आहे। थोडी लसूण चिरून घेतली बारीक अशी, आणि 1 छोटा कांदा घेतलाय चिरून। हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं। लसूण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलीत तरी चालू शकते। कांदा आणि लसूण आहे ना ते व्यवस्थित अशी भाजून घ्यायची। बारीक गॅसवर भाजायचं आहे आपल्याला। हे कांदा आणि लसूण मस्तपैकी अशी भाजली पाहिजे। त्याचा कलर थोडासा चेंज झाला ना की आपल्याला ही जी प्युरी बनवलेली आहे ना बीट, टोमॅटो, गाजर आणि भोपळ्याची, ही ओतून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी ढवळायची आहे। सगळं व्यवस्थित असं एकजीव झाल्यानंतर आतमध्ये आपण मिरी पावडर घालणार आहोत। इथे मी अर्धा चमचा मिरी पावडर घातलेली आहे। त्याच्यानंतर आतमध्ये हळद घालायची। हळद थोडीशीच घालायची आहे, पाव चमचाभर। आणि त्याच्यानंतर लाल मिरची पावडर म्हणजे तिखट पावडर घालायची आहे, ती अर्धा चमचा घातलेली आहे। आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे। तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ कमी जास्त केलं तरी चालेल। मी इथे 1 चमचा मीठ घातलेलं आहे। आणि हे व्यवस्थित असं ढवळून ढवळून एकजीव करून घ्यायचं सगळं। छान अशी उकळी आली पाहिजे ह्या सूपला। मस्त असं दाटसर हे सूप होतं। आतमध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर वगैरे काही घालायची गरज पडत नाही, कारण आतमध्ये आपण भोपळा आणि जे टोमॅटो घातलेला आहे त्याने दाटसरपणा छान असा येतो ह्या सूपला। वर कोथिंबीर घालायची। आणि हे बघा आपलं सूप हे बनवून मस्तपैकी तयार झालेलं आहे। किती दाटसर झालेलं आहे ते बघा, तुम्ही बघू शकताय। मस्तपैकी गरमागरम असं सूप हे सर्व करायचं। आता पावसाळा चालू आहे, त्यामुळे हे सूप तुम्ही नक्की बनवून बघा आणि कसं झालं हे मला नक्की कमेंट करून सांगा। तुम्हाला जर का आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।